जनतेच्या हितासाठी अहोरात्र काम करणारे, राजकारणापेक्षा विकासाला महत्त्व देणारे, आजच्या बदललेल्या राजकारणातील एक शांत, संयमी, सुसंस्कृत नेतृत्व म्हणजे दीपक वसंतराव केसरकर. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सावंतवाडीचं प्रतिनिधित्व करणारं हे व्यक्तिमत्व. सावंतवाडीच्या नगराध्यक्ष पदापासून ते थेट कॅबिनेट मंत्री पदापर्यंत चमक दाखवणाऱ्या माजी मंत्री आमदार दीपकभाई केसरकरांचा हा प्रवास थक्क करणारा तर आहेच, पण राजकारणातील युवा पिढीला प्रेरणाही देणार आहे. दीपक केसरकर हे सावंतवाडीतील प्रसिद्ध उद्योजक वसंत शेठ केसरकर यांचे सुपुत्र. त्यांचे वडील वसंतराव हे सावंतवाडी शहरात नगरशेठ म्हणून ओळखले जायचे. शहराच्या विकासात त्यांनी भरभरून मदत केली. ते राजकारणात सक्रिय नव्हते, मात्र समाजकारणात त्यांचं मोठं नाव होतं. याचाच फायदा दीपक केसरकर यांना त्यांच्या राजकीय सामाजिक जीवनात झाला. कॉलेज जीवनापासूनच ते समाजकारणात सक्रिय होते. कॉलेज जीवनात विद्यार्थ्यांचं नेतृत्व तर त्यांनी केलंच, पण अत्यंत तरुण वयात नगरसेवक म्हणून सावंतवाडीच्या नगरपालिकेत एंट्री केली. त्या काळात माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांचा उजवा हात म्हणून त्यांची ओळख होती. त्यातूनच पुढे राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधत दीपक केसरकर यांनी शरदचंद्र पवार यांच्या हृदयात जागा निर्माण केली. त्यानंतर मात्र भाईंनी मागे वळून पाहिलं नाही. अभ्यासू वृत्ती आणि कर्तव्य दक्षपणा, शांत संयमी स्वभाव यामुळे अनेक पदं त्यांच्याकडे चालून आली. 17 डिसेंबर 1996 मध्ये ते पहिल्यांदा सावंतवाडीच्या सर्वोच्च अशा नगराध्यक्षपदी विराजमान झाले. तब्बल 11 वर्ष त्यांनी सावंतवाडी शहराचं नगराध्यक्षपद भूषवलं. सलग 3 टर्म नगराध्यक्ष आणि सर्वाधिक काळ नगराध्यक्षपदी विराजमान होण्याचा मान हा त्यांनाच जातो. नगरपालिकेला आदर्श नगरपालिकेचा राज्य शासनाचा किताब मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. जागतिक नगर परिषदेच्या शिखर परिषदेतही लंडन इथं सावंतवाडी पालिकेचा बहुमान झाला तो त्यांच्या कार्यामुळेच. राज्यातल्या नगरपालिका आणि नगराध्यक्ष यांच्यासह कार्यरत असलेल्या राज्य शिखर संघटनेच्या अध्यक्षपदीही त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पर्यटन क्षेत्रात त्यांनी केलेल्या सावंतवाडी इथल्या कार्याचा जागतिक पातळीवरही सन्मान करण्यात आला. सुंदरवाडी पर्यटन महोत्सवासारखी संकल्पना त्यांनी राबवली. यामुळे ऐतिहासिक सावंतवाडीच्या लौकिकात आणखीन भर पडली. नगरपालिका निवडणुकीत 17-0 असा विक्रमही त्यांनी करून दाखवला. 2009 मध्ये त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर पहिल्यांदाच सावंतवाडीची विधानसभा लढवली आणि तब्बल 63,000 मतं घेत जिंकली. यानंतर अनेक कारणांसाठी त्यांनी कोकणात संघर्ष केला. ऐन विधानसभेच्या तोंडावर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. भल्यांना जे जमलं नाही ते दीपक केसरकर यांनी करून दाखवलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मनात वेगळं स्थान निर्माण केलं. याच जोरावर दुसऱ्यांदा अधिकच मताधिक्य घेत आमदार म्हणून विधान भवनात प्रवेश करत थेट सेना भाजप युतीच्या सरकारमध्ये ते मंत्री झाले. राज्याच्या गृहराज्यमंत्री आणि सिंधुदुर्गच्या पालकमंत्रीपदी विराजमान झाले. मंत्री म्हणून त्यांनी अगदी यशस्वीरित्या जबाबदारी सांभाळली. तर सलग 3ऱ्यांदा निवडून जात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून विजयी हॅट्रिक केले. या मतदारसंघातून सलग 3ऱ्यांदा निवडून येणारे ते एकमेवा द्वितीय. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात विशेष समिती अध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांच्यावर होती. सिंधुरत्न या योजनेचे ते प्रमुख होते. तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंडात केसरकरांची भूमिका फार महत्त्वाची ठरली. शिवसेनेची भूमिका स्पष्ट करताना राजकीय अभ्यास आणि तिन्ही भाषांवरचं प्रभुत्व त्यांनी दाखवून दिलं. भाषा प्रभुत्व आणि विद्वत्तेच्या जोरावर अवघ्या देशाचं लक्ष वेधून घेतलं. स्वतः तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत त्यांचं कौतुक करत असताना केसरकरांनी आपलं अर्ध काम सोपं केल्याचं बोलून दाखवलं होतं. यापूर्वी सेना भाजप युतीसाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन यांच्या सुवर्ण काळाची आठवण दीपक केसरकर यांच्या शिंदे फडणवीस सरकार स्थापनेसाठी केलेल्या यशस्वी प्रवक्तेपदामुळे झाली होती. आग ओकणाऱ्या संजय राऊत यांना मवाळ पण मुरब्बी भाईंनी कोकणचं पाणी दाखवलं होतं. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधात मोठी खेळी करण्यात आली. मात्र राजकारणात मुरलेल्या केसरकरांनी विजयी चौकारच ठोकला. या मतदारसंघात कधीच घडलं नाही ते त्यांनी घडवून दाखवलं. तब्बल 40,000चं मताधिक्य मिळवून त्यांनी विरोधकांचे डावपेच नेस्तनाभूत करून टाकले. दीपक भाईंची एकूणच राजकीय आणि सामाजिक वाटचाल सामान्य माणसांशी जोडलेली राहिली आहे.
धार्मिक आध्यात्मिक वारसा जपणारे भाई श्री साईबाबांचे निस्सीम भक्त आहेत. कोकणच्या विकासात त्यांचा सिंहाचा वाटा राहिलाय. अशा धुरंधर आणि अभ्यासू सुसंस्कृत राजकीय नेतृत्वाला टीम कोकण सात लाईव्ह कडून वाढदिवसाच्या लक्ष शुभेच्छा. महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सच्चिदानंद उर्फ संजू परब, शिवसेना जिल्हा प्रमुख, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक सुदन उर्फ सुधा कौठणकर, जिल्हा परिषद सदस्य, सौ यज्ञा साळगावकर, जिल्हा परिषद सदस्य, सौ साक्षी तळवडेकर, जिल्हा परिषद सदस्या, सुष्मिता जाधव, सभापती पंचायत समिती सावंतवाडी, गणेश प्रसाद गवस, उपसभापती पंचायत समिती दोडामार्ग, सचिन देसाई, उपसभापती पंचायत समिती वेंगुर्ला, खेमराज उर्फ बाबू कुडतरकर, शहर प्रमुख तथा नगरसेवक, शरद हौसकर, गटनेते पंचायत समिती सदस्य सावंतवाडी, अजय गोंदावळे, नगरसेवक, सौ शर्वरी धारगळकर, नगरसेविका, दुर्गेश सूर्याजी, नगरसेवक, सौ स्मिता नाईक, नगरसेविका, ॲडव्होकेट सौ सायली दुभाषी, नगरसेविका, मायकल डिसोजा, पंचायत समिती सदस्य सावंतवाडी, सौ उत्कर्षा गावकर, पंचायत समिती सदस्या सावंतवाडी, सौ प्रणाली टिळवे, पंचायत समिती सदस्या सावंतवाडी, प्रियंका देसाई, पंचायत समिती सदस्य सावंतवाडी, सायली निंबाळकर, पंचायत समिती सदस्य दोडामार, श्रेया गवस, पंचायत समिती सदस्य दोडामार, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व तमाम शिवसैनिक. महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सच्चिदानंद उर्फ संजू परब, शिवसेना जिल्हा प्रमुख, माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक, सावंतवाडी नगर परिषद, संजना परब, सावंतवाडी दोडामार्ग महिला तालुकाध्यक्ष, मराठा समाज उत्कर्ष मंडळ सावंतवाडी. महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री देव्या उर्फ दुर्गेश रमेश सूर्याजी, विद्यमान नगरसेवक, सावंतवाडी नगर परिषद, आमदार प्रतिनिधी, रुग्ण कल्याण नियामक समिती, उपजिल्हा रुग्णालय, संस्थापक अध्यक्ष, युवा रक्तदाता संघटना सावंतवाडी, संघटनेतील सर्व पदाधिकारी, सदस्य तथा मित्र परिवार. महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन वालावलकर, जिल्हा समन्वयक, सचिन देसाई, उपजिल्हा प्रमुख तथा उपसभापती पंचायत समिती वेंगुर्ला, सचिन डुबळे, जिल्हा संघटक, गुणाजी उर्फ बाळा दळवी, तालुका प्रमुख, अजित राऊळ, शहर प्रमुख, सिद्धेश उर्फ भाई परब, उपजिल्हा प्रमुख, हर्षद डेरे, जिल्हा प्रमुख युवासेना सिंधुदुर्ग, स्वप्नील गावडे, तालुका प्रमुख युवासेना, सौ यज्ञा साळगावकर, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, सौ सुचिता वजराटकर, माजी सभापती तथा विद्यमान सदस्य पंचायत समिती वेंगुर्ला, साक्षी नार्वेकर, सदस्य पंचायत समिती वेंगुर्ला, लीना महापणकर, नगरसेविका, नगर परिषद वेंगुर्ला, समिधा रेडकर, नगरसेविका, नगर परिषद वेंगुर्ला, तसेच वेंगुर्ला तालुक्यातील सर्व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते. महाराष्ट्र राज्याचे माजी शालेय शिक्षण मंत्री तथा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपकभाई केसरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन वालावलकर, जिल्हा समन्वयक, शुभेच्छुक योगेश तेली, सरपंच ग्रामपंचायत कोचरे वेंगुर्ला तथा स्वीय सहाय्यक आमदार दीपकभाई केसरकर, तसेच कोचरे गावातील आणि म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते.